काय आवडत नाही. मी घोषणा देतोय, जोरदार द्यायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की. ते सगळेजण उठलेले आहेत. बरं वाटलं. व्यासपीठावर बसलेले आमचे गुरुवर्य निलेशजी राणे साहेब, आमच्या सगळ्यांच्या आदराला त्यांनी मान देऊन आमच्या या छोट्या खाली कार्यक्रमाला साहेबांनी उपस्थिती दाखवलेली आहे. व्यासपीठावरील शाळेचे प्रमुख जे आमचे जे अध्यक्ष नूतन झालेले आहेत, सगुंजी धुरी, आम्ही त्यांना काका म्हणतो. तसंच प्राध्यापक आमचे आकेरकर सर, हे सर्वांची व्यासपीठावर माझ्याबरोबर माझे सहकारी आलेले सर, संपूर्ण शिक्षक वर्ग आणि आमचे या मानगाव पट्ट्यातील 40 गावातून आलेले आमचे सर्व कार्यकर्ते, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आल्यामुळे आज तुम्ही सर्वांनी आल्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलेलं आहे. मी काही जास्त वेळ बोलत नाही, एक दोन शब्द बोलतो, कारण तुम्हाला सगळ्यांना निलेशजी राणे साहेबांचे काही शब्द ऐकायचे आहेत. कारण तुम्ही सर्वांनी, काल मी आलेलो शाळेत, सगळ्या मुलांनी जेव्हा निलेशजी राणे साहेब येत आहेत म्हणून सगळ्यांनी झाडलोट सर्व काय केलं, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांची अपेक्षा आहे की साहेबांचे दोन शब्द ऐकायचे. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, मी विशाल परब या मानगाव परतला आहे. मानगाव परतच माझा जन्म झाला आणि या मानगाव परतनच मी जन्म झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीला सुरुवात केली. मला अभिमान आहे, ज्या दिवशी हा कार्यक्रम नियोजन आयोजन करायचं ठरलं तेव्हा मला प्राध्यापक आणि आयोजकांनी सांगितलं की तुम्ही इथे येऊ नका, सगळं नियोजन मी करतो. मी एवढंच सांगतो, माझी नियोजनाची आयोजनाचे प्रकार खूप वेगळा असतो. मी 8 दिवस नियोजन आयोजन करतो आणि आल्यानंतर जो नियोजनाचा भास असतो तो वर्षभर डोळ्यासमोर जात नाही, अशा प्रकारचे माझे कार्यक्रम असतात. मी महाराष्ट्रात राणे साहेबांमुळे चमकू शकलो, ते फक्त निलेशजी राणे साहेबांमुळे. मी तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, तुमच्या वयाचा मी होतो, मला वाटतं 5वी पासून मी शिक्षण माझं ह्या शाळेमध्ये झालं. मी काय मोठा कोण व्यक्ती नाही आहे, मी सर्वसामान्य घरातील एक मुलगा आहे आणि मी या मानगाव शाळेमध्ये 14-15 किलोमीटर मी स्वतः वाडोसवरनं इथे आम्ही चलत सुद्धा आलेलो आहे. माझ्यासोबत असंख्य माझे मित्र होते. ते आम्ही त्यावेळी एसटीची सोय नव्हती. 2002-2004च्या वेळी अशी परिस्थिती होती की काही वेळा एसटी यायची सुद्धा नाही. एसटीची वाट न बघता आम्ही चलत जायचो. धो पाऊस असायचा. पावसात आमची पूर्ण जवळ 18-17 नद्या, आम्हाला एकच नदी भेटते आमच्या कोकणा शिवापूरपर्यंत जाताना. ते अशा प्रकारे जात असताना अनेक वेळा पूर यायचा. आम्ही खूप वाईट दिवस पाहिलेले आहेत आणि अशा वाईट दिवसातनं या मानगावपर्यंत या शाळेतनं माझ्यासारख्या एका व्यक्तीचं शिक्षण झालं. आणि शिक्षण होत असताना खूप खास काही मुलांना पाहिले. आज तुम्हाला तरी आई वडील सगळ्या गोष्टी, आज मला वाटतं 5वीच्या कुठे पहिलीच्या मुलांना सुद्धा मोबाईल भेटतो. पूर्वी आमचा संपर्क सुद्धा व्हायचा नाही. साहेब तुम्हाला मी स्वतः आम्ही 2-2 दिवस अडकून बसायचो. इथले शिक्षक आम्हाला आपल्या घरी घेऊन जायचे. अशा प्रकारे आम्ही शिक्षण घेतलंय. त्यामुळे आम्हाला सांगायचं एकच आहे मुलांनो, की येणाऱ्या काळात तुमचे दिवस बरे आहेत. आपल्या मानगाव परतनं आपली 40 गाव आहेत. या 40 गावातील मुलं या मानगाव हायस्कूलमध्ये येत आहेत आणि धुरी साहेब या 40 गावातील जी काही मुलं येत आहेत त्यांना जेवढं लागेल तेवढं सहकार्य आमची राणे फॅमिली, राणे साहेब स्वतः निलेश आहेत, आमचे सगळे कार्यकर्ते, मी स्वतः, माझे मित्रमंडळ, सगळे आम्ही कायमस्वरूपी तुमच्याच्या पाठी राहणार आहोत. मी एवढं ठामपणे तुम्हाला सांगतो, ज्या ज्यावेळी मानगाव परतील मुलांना ज्या ज्यावेळी गरज असेल त्या त्यावेळी आमच्या राणे साहेबांकडनं तुम्हाला मदत होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, अशा प्रकारचे कार्यक्रम परवा आम्ही एक वैभववाडीला 2,500 मुलांना सुद्धा आम्ही दप्तर वाटप केलेलं आहे. 10,000 वाटपाचा आमचा संकल्प आहे. पण वाटप करताना मुलांना अशा प्रकारे तुम्ही योग्य त्याचा उपयोग करा. कुठल्याही गोष्टीचा योग्य उपयोग झाला तर माणूस घडू शकतो. काल मला वाटतं आमच्या कोकणातले देवगडचे व्यक्ती, देशाच्या सर्वोच्च स्तरावर सरन्यायाधीश म्हणून एक व्यक्ती गेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्गापर्यंत एखादा विद्यार्थी चमकवायला पाहिजे आणि चमकला पाहिजे आणि अशा वेळी लागेल ती मदत आम्ही करू. पण मुलांना तुम्ही त्या ताकदीने उभं राहिलं पाहिजे. नाही तर कार्यक्रम घेतो, येतात जातात हे चालू राहील. पण तुमच्यातला एखादा व्यक्ती आमच्यासारखा घडला तर आम्हाला अभिमान वाटेल. आज आम्हाला या शाळेच्या कार्याध्यक्षांनी, प्राध्यापकांनी सांगितलं की साहेब आम्हाला अजून थोडा निधी द्या. राणे फॅमिलीने कोणतीही आशा अपेक्षा न करता 50 लाखाचा निधी, मला वाटतं 5-6 वर्ष त्याला काय इलेक्शनची ही काय वेळ पण नव्हती. 50 लाख रुपये राणे साहेबांनी दिले, पुढे सुद्धा देतील. पण मला एवढं हात जोडून या मानगावातील मुलांना म्हणा किंवा वडिलांना त्यांच्या सर्वांना सांगायचं आहे, जी राणे फॅमिली आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. या कोकणी जनतेला फक्त आधार आहे, अशा जनतेच्या पाठीशी सगळ्यांनी राहायचं आहे.
वेळोवेळी आमचं सहकार्य राहणार आहे. मी काय जास्त वेळ घेत नाही, पण मी तुम्हाला हे 2 शब्द सांगितले ते फक्त बोलायचे आहेत. फक्त एक माझ्या जीवनातला एक छोटासा पैलू सांगतो. मला त्या आकेरकर सरांना पाहून बोलावं असं वाटलं. मी 5वीत होतो. 5वी 6वीत कंटाळा येतो अभ्यासाला, आणि कंटाळल्यानंतर माझ्यावर तुषार म्हणून एक मुलगा होता, तुषार परब केरवड्यात. आम्ही दोघे एकाच वर्गात शिकायचो. कंटाळा आला की तिथे जवळ घंटा असायची, त्या घंटेला लावून घण घंटा वाजवायची. ती गडबडीत मुलं दप्तर सोडून एक पद्धत होती. पहिली घंटा झाली की आतमध्ये जायचं वर्गामध्ये, दुसरी घंटा झाली की जेवणाची, आणि तिसरी घंटा घडघड झाली की सगळ्यांनी घरी जायचं. आम्ही आवडीने काय करायचो, 2-3 वेळा गपचूप करायचो, गडगड. 2-3 वेळा शाळेतली मुलं पळून गेली. ही रिअल फॅक्ट आहे. मला वाटतं मला सॉलिड मार्क खावा लागला आकेरकर सरांचा. आकेरकर सरांनी आमच्या त्या चौकामध्ये शाळेच्या घंटेला धरून 2 तास आम्हाला उभं केलं. आजही मला आठवतंय, म्हणून आम्ही घडलो. आणि आजचा दिवस हा खूप चांगला दिवस मला वाटतो. आजचा दिवस चांगला अशासाठी, आज श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार, आणि माझे शिक्षणातले गुरुदेव आकेरकर सर आणि माझे राजकारणातले गुरुदेव निलेशजी राणे साहेब एकाच व्यासपीठावर असल्यामुळे मी खूप समाधानी आहे, एवढं मला वाटतंय. एवढं सांगून मी माझ्या जय हिंद, जय महाराष्ट्र. मान्यवर, माफ करा सगळ्यांची नावं येणार नाही, कारण कार्यक्रमाला उशीर झालाय. विद्यार्थी सकाळपासून इथे आलेले आहेत, म्हणून सगळ्यांचीच नावं नाही. मान्यवर, समोर उपस्थित बंधू होते, विद्यार्थी मित्र, आज अतिशय चांगल्या उपक्रमाला विशाल परब यांनी मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी प्रथमच त्याचे आभार व्यक्त करतो. दुर्गम भागामध्ये आपण काहीतरी देणं लागतो, कारण का आपण त्याच भागातून मोठे झालेलो असतो. ती माती विसरता कामा नये, त्या भावनेतून विशाल परब यांना मी अनेक उपक्रम करताना असे बघितले, यशस्वी करताना बघितले. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे. आज आपण हे सगळा कार्यक्रम आयोजित करत असताना त्याच्या अगोदर मी विद्यालयाला भेट दिली. जोडी साहेब मला तिकडे भेटले, जोशी मला अनेक दिवसांनंतर, वर्षांनंतर भेटले. आणि तिकडे तुमच्या त्या सगळ्या परिसराची पाहणी केली. आणि धुरी साहेबांनी आणि बाकी तिकडची जी कमिटी आहे त्यांनी मला अजून 4 निवेदन दिले. याच्या अगोदर मला असं वाटतं धुरी साहेब नितेश आमदारी नव्हता तेव्हा त्यांनी ते पैसे दिले. आणि इथे आमदार आहे, त्यांनी किती दिले? 0 ना. तो शून्यासारखा झालाय बोल. आता नितेशने तेव्हा दिले, त्याच्यानंतर आपलं बऱ्यापैकी तुम्ही मला काम जे झालं ते दाखवलं. आता पुढची जी तुमची मागणी आहे ती पण साहेब आपण सकारात्मक आपण तुम्हाला तो पाठपुरावा करू. ती बाकीची कामं आपण पूर्ण करून देऊ, त्याची तुम्ही काळजी करू नका. पण आपण हे सगळं काम करत असताना साहेब, आज विद्यार्थी घडवणं फार महत्वाचं आहे. हे सगळे तरुण विद्यार्थी माझ्या समोर बसलेले आहेत. तुम्हीच उद्याचं आमच्या जिल्ह्याचं भविष्य आहात. आणि तुम्ही किती हुशार आहेत हे मला येतानाच कळलं. ज्या वेगाने तुम्ही फुलं फेकली ती कुठे कुठे गेली ती मला माहित नाही. पण ती प्रेमाने फेकली अशी माझी समज आहे, म्हणून त्या गोष्टीचा मी तुमचा आभार व्यक्त करतो. तुमच्या संस्थेमध्ये सगळेच ऑक्सफोर्ड आहेत.
आणि हेच उद्याचं भविष्य आहे. आम्ही मागच्या एका कार्यक्रमाला बोलताना मी बोललो होतो, हे आपलं इन्व्हेस्टमेंट आहे. विशालने ते ओळखलं. त्याच्या अगोदर वैभववाडीला कार्यक्रम केला. त्या वैभववाडीच्या कार्यक्रमामध्ये पण मला असं वाटतं हे असेच एवढेच विद्यार्थी होते, तिकडेही हॉल भरलेला होता. पण विद्यार्थी आपलं इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही ह्या वयामध्ये किती जरी जास्त काही समजत नसतं ह्या वयामध्ये की उद्या काय करायचं किंवा उद्या आपण काय बनावं काय बनायचं हे ह्या वयात जास्त सिरियसली कोण घेत नाही. पण ग्रामीण भागामध्ये आपण शिकत असताना शहरामध्ये जो विद्यार्थी शिकतो, आज जग मोबाईलमुळे आणि इंटरनेटमुळे जवळ आलं, तर जगाच्या स्पर्धेमध्ये तुम्ही कुठे मागे राहायला नको असं शिक्षण या संस्थेने आपल्या विद्यार्थ्यांना द्यावं. जगाच्या स्पर्धेमध्ये तुम्ही टिकले पाहिजे. लक्षात ठेवा, आता भारताची स्पर्धा ही काय पाकिस्तान आणि अफगाणिस्तानशी होत नाही. भारताची खरी स्पर्धा ही आता ब्रिटन, अमेरिका आणि चायनाशी होते. आणि त्या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला तसं बनावं लागेल. ग्रामीण भागातून विशाल परमे शिकून गेला. आमचे राणे साहेब ग्रामीण भागातच शिकले, वरोड्यात. साहेब वरोड्यात शिकले, कणकवलीमध्ये. तसं करत पट्टा आपला तो पल्ला गाठत गाठत राणे साहेब आपले राज्याचे मुख्यमंत्री झाले. ग्रामीण भागातूनच शिक्षण झालं. कुठून? ग्रामीण भागातून. आम्ही तर सगळे शहरात शिकलो. कोणाचा तरी तुम्ही पाठलाग केला पाहिजे आणि तसं संस्थेने शिक्षणही तसं दिलं पाहिजे, दर्जेदार. ही सगळी मागणी जी तुम्ही साहेब आपण करताय ती सगळी आपण पूर्ण करू. मी हे विचारणार नाही की इथे मतं किती मिळाली, कारण का आज निवडणूक नाही. मला खात्री आहे नितेशनी तेव्हाही विचारलं नसेल की साहेब मतदान तुम्ही किती देणार. दिले, आमच्यावर संस्कारच असेल. राणे साहेबांनी अनेक विद्यार्थ्यांना मेरिट लिस्टमध्ये परदेशात शिक्षणाला पाठवलं, चांगले युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन दिले, पण कधी विचारलं नाही की आम्हाला मतं मिळतील का नाही. पण चांगली लोक या विभागातून निवडून जावी एवढीच फक्त अपेक्षा आहे. कारण का तुम्हाला घडवताना त्यांना तुमचं भविष्य कळलं पाहिजे. ज्यांना स्वतःच भविष्य माहीत नाही, जे आमदार खासदारांना, ते तुमचं भविष्य कसं घडवणार. संस्थाही तशीच पाहिजे. आता मी अमेरिकेत, माझं नशीब चांगलं होतं, मी तेव्हा 2 वर्ष अमेरिकेत शिक्षणाला होतो आणि हायस्कूलमध्येच होतो. त्या हायस्कूलमध्ये शिकत असताना 150 एकरमध्ये तो परिसर होता आणि विद्यार्थी फक्त 150, त्याच्यातला मी एक. अमेरिकेच्या कनेडिकेटमध्ये मी शिकलो. पण त्या संस्थेने, त्या शिक्षण संस्थेने, कारण का मी इंटरनॅशनल स्टुडंट होतो, तर माझ्या मागे गाईड दिला होता. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे गाईड की तुम्हाला काय करायचं आहे, उद्या तुम्ही कशात प्लस होऊ शकता, कशात मायनस होऊ शकता, तुमचं डोक्याचं वळण कुठल्या दिशेने आहे. आणि ते करत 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 अनेक गोष्टी आम्हाला त्या देशात शिकून सुद्धा आपल्याला कळायला लागल्या, कारण का ते मोल्डच तसं केलं. म्हणून साहेब तुम्हाला शिक्षणाचा दर्जा पण, ही सगळी मागणी आपण जे करत आहोत ते काही इमारती उभा राहायला वेळ लागत नाही. इमारती उभ्या राहतील पण विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, तर कोकणाचा फायदा, तर कोकण जिंकेल. आज अनेक आम्ही 10वी 12वीचे कार्यक्रम घेतले. राणे साहेब मंत्री असताना, आमदार असताना पासून हे सगळे कार्यक्रम घेत आले. आम्हाला संशय पडतो, आम्हाला प्रश्न पडतो, संशयाने प्रश्न पडतो की 10वी 12वी नंतर या विद्यार्थ्यांचं होतं काय. कोकण 1 नंबरवर येतो दरवर्षी, 1 नंबरवर आपले विद्यार्थी 1 नंबरवर असतात. पण त्याच्यानंतर कुठे जातात, त्याचं काय होतं
ते नीट शिक्षण घेतायत का नाही, त्यांना नोकरी मिळाली का नाही, त्यांना कुठला बिझनेस करता आला का नाही, कोणाला काहीच फरक पडत नाही आणि कोणाला काही घेणं देणंही नाही. म्हणून पालकांनाही मी आपल्याला विनंती करेन की विद्यार्थी उद्याच्या देशासाठी घडवा, पण त्यांनी काम स्वतःच्या मातीसाठी केलं पाहिजे, स्वतःच्या गावासाठी केलं पाहिजे. आज मी परदेशात शिकलो, पण आलो कुठे? सिंधुदुर्गात. सिंधुदुर्ग सोडून, आपलं गाव सोडून, आपली माती सोडून तुम्ही कुठेही काम करता कामा नये. जगाची माहिती घ्या, पण या परत तुमच्याच गावात. तुमचा फायदा तुमच्या गावाला पहिला झाला पाहिजे, मग राज्याला आणि मग देशात. आज विशाल देशात फिरतो, संजय घोडावतपासून अनेक त्याचे जवळचे सहकारी आहेत. आला कुठे? गावात. बॅगा कुठे वाटतोय? दिल्लीमध्ये नाही वाटत, गावात वाटत. गावाचं महत्व, आपल्या संस्थेचं महत्व, आपल्या शिक्षकाचं महत्व हे मनातून कधीच जाता कामा नये. तुम्हाला अभिमान पाहिजे तुमच्या संस्थेचा, तरच तुम्हाला गावाचा अभिमान होईल, राज्याचं होईल, देशाचं होईल. असं चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण या संस्थेने आपल्याला द्यावं. आपण चांगले घडावे, राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव मोठं करावं. परत एकदा विशाल परबचं नाव घेईन. त्याला काय आमदारकी लढवायची नाही किंवा खासदारकी लढवायची नाही, मी सांगितल्यावरच लढवेल, नाही तर काय खरं नाही. पण जीव असा लावायचा माणसाने की त्याच्यामध्ये स्वार्थ नसतो. नियोजन चुकलं असेल पण हेतू चांगला आहे, नियत चांगली आहे, आणि म्हणून त्या माणसाला खाली कोणच खेचू शकत नाही, याची नियत चांगली. आणि त्याच्यापैकी त्या कक्षात बसणारा एक म्हणजे विशाल परब. मी मनापासून विशाल परब यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हे सगळं चित्र उभं केलं. माझे वाढदिवस साजरा करण्यापासून अनेक विषय जे निलेश राणे साजरा करत नाही, त्याच्या आयुष्यातले महत्वाचे दिवस ते निलेश राणेसाठी विशाल परब साजरे करतो. म्हणून मी परत एकदा त्याचे आभार व्यक्त करतो. अशी लोक दुर्मिळ आहेत माझ्या आयुष्यात, याच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ नसतो, पण खिशातला पैसा माझ्या माणसासाठी कुठेतरी कामाला यायला पाहिजे, त्याच्यासाठी हा माणूस दिवस रात्र मेहनत करतो. त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा ह्या शिक्षण मंडळाने माझं स्वागत केलं, मान सन्मान माझ्या सगळ्या सहकार्याने दिलं, त्याबद्दल दुरी साहेब मी आपला आभार व्यक्त करतो. जी काय कामं मला तुम्ही महाविद्यालयात सांगितली, जोशी माझ्याकडे परत परत बघताय, तुमचं ते कॅन्टीनचं काम पण करून टाकू, काय काळजी नाही. जोशी परत परत बघायला लागले तर मग संशय येत नाही, मला नाही, मला संशय येत नाही. अनेक दिवसानंतर भेटले, मनाला समाधान आहे. आपले त्यांना मी थोडं भरपूर वर्षापासून ओळखतो. मोहन पण माझ्याकडे तसंच बघतोय जोशींचं नाव घेतल्यावर, म्हणून जास्त काही न बघता परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जे तुम्ही माझ्याकडे निवेदन दिलं ते 100% पूर्ण करेपर्यंत पाठपुरावा करेन आणि तुमच्यापर्यंत आनंद मिळवू शकेन. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू